धन्यवाद डीजे. दरम्यान सामन्याच्या दुसऱ्या डावाला प्रारंभ होतोय. 80 धावांचा पाठलाग करायचा असताना सलामी जोडी पाहायला मिळते. स्ट्राईक एंडला स्मिथ शिवलकर, नॉन स्ट्राईक एंडला अरबाज. पहिला षटक घेऊन सोम बाटकर पंचांच्या उजव्या साईडने चेंडू टाकेल. पहिला चेंडू इथे पाहायला मिळतोय. या 2 धावा, या 2 धावेने संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होतोय. मारवळनाथ करबुडे संघाचा पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय आणि या 2 धावा पाहायला मिळत आहेत. आता मात्र इथे वाईट चेंडू पाहायला मिळतोय. आलेली अतिरिक्त धाव. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा वाईट चेंडू सलग लागोपाठचा दुसरा वाईट चेंडू पाहायला मिळतोय तो सोहम बाटकर. पहिले 2 चेंडू अचूक टप्प्यावरती टाकले होते, त्यानंतर मात्र 2 चेंडू खराब टाकले. वाईट स्वरूपात आलेला तिसरा वाईट चेंडू पाहायला मिळतोय. ते हॅट्रिक होते ती वाईटची. सोहम बाटकर याच्याकडून 80 धावांचा पाठलाग करायचा महारवळनाथ करबुडे संघाला. आता मात्र एक चांगला फटका पाहायला मिळतोय. मात्र या 4 धावा पाहायला मिळत आहेत त्या स्मिथच्या बॅटमधून पाहायला मिळतात. सुंदर क्षेत्ररक्षण, खरोखर सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे ते अनुप याच्याकडून. नक्कीच तरी 4 धावा आपल्या संघासाठी वाचवल्या. फुलटॉस होता, पुरेपूर फायदा उठवला. या 4 धावा दरम्यान षटकाची सांगता होत्या. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाखेर धावफलकावरती 19 धावा. हॅलो हॅलो हॅलो. धन्यवाद डीजे. पहिलं सांगाडून दुसरा षटक घेऊन फिरोज सिंगे. पहिला चेंडू, ते मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळतो. लेग गोलंदाजी समोर आहे तो अरबाज. पहिल्या षटकामध्ये 19 धावा आल्या आणि गोल्डन षटक पाहायला मिळतं. आणि आता मात्र इथे वाईट चेंडू +1 एकूण 2 टोटल 4 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतील. कारण या षटकामध्ये जेवढ्या धावा येतील तेवढ्या धावा डबल होताना पाहायला मिळतील. परंतु जर विकेट गेले तर 5 धावा मायनस सुद्धा होताना पाहायला मिळतील. त्यामुळे हे षटक महत्वपूर्ण असेल. चेंडू मात्र बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरतोय. चेंडू जाऊन विसावतोय यष्टीरक्षक सोम याच्याकडे. निर्धाव चेंडू, ना एकदा बॅकफुट पंच. आता मात्र डेड चेंडू असेल. ना एकदा फिरोज. मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. 2 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण स्वतः करतोय तिथे. किस तरी 4 धावा आपल्या संघासाठी ते वाचवताना पाहायला मिळतोय तो फिरोज. पुढचा चेंडू असेल साठी. बरोबर सुंदर गोलंदाजी, लेग गोलंदाजी पाहायला मिळते. चेंडू टप्पा पाडल्यानंतर आतमध्ये येताना पाहायला मिळतोय. तर मात्र ब्लॉक हॉलला चेंडू टाकला. चांगली गोलंदाजी खरोखर. मी म्हणेन तर अरबाजला जागेवरती उभं करून ठेवलंय. मोठे फटके खेळण्यापासून वंचित केलंय. मात्र 4 धावा पाहायला मिळत आहेत. दरम्यान षटकाची सांगता होते. दुसरं षटक संपतंय. दुसऱ्या षटका अखेर धावफलकावरती 33 धावा. 33 धावा. अठरा चेंडू 47 धावा. विजयाचं समीकरण 18 चेंडू 47 धावा. सोम बाटकर गोलंदाजीसाठी आला आणि पहिला चेंडू इथे अवांतर हाताळताना पाहायला मिळतोय. एकदा सोम
वाईट चेंडू पाहायला मिळतो, वारंवार अतिरिक्त चेंडू टाकताना पाहायला मिळतोय तो सोहम भाटकर. याने पहिल्या षटकामध्ये 19 धावा खर्च केल्या होत्या. तो सोहम भाटकर ते तिसरं षटक हाताळतोय, परंतु वारंवार अतिरिक्त चेंडू टाकताना पाहायला मिळतोय. नक्कीच तरी पहिल्या विजयाच्या प्रतीक्षेत असेल, परंतु जर असे वाईट चेंडू टाकले तर नक्कीच आपण सुद्धा पराभवाच्या छायेत जाऊ शकतो आणि आलेला चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती 39 धावा. पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतोय, वारंवार खराब गोलंदाजी सोहम कडून पाहायला मिळतोय. ना एकदा वाईट. आता मात्र कुठेतरी नाराज दिसतोय तो फिरोज सिंघी. सुंदर फटका, खरोखर सुंदर फटका पाहायला मिळतोय तो स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून. धावफलकावरती धावा झाल्यात त्या 45 धावा. खरोखर पुन्हा एकदा एक नेत्रादीपक फटका पाहायला मिळतोय तो स्मिथच्या बॅट मधून. धावफलकावरती 49 धावा. मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. चेंडू मात्र बॅकफुटला जाऊन पंच केला. 4 धावा. दरम्यान षटकाची सांगता होते 3 षटक संपतात. 3 षटकाखेर धावफलकावरती 53 धावा. विजयासाठी 12 चेंडू 27 धावा 7 चौकार. धन्यवाद डीजे. नवीन गोलंदाज अनूप ला चेंडू, वेगवान चेंडू. विजयाचं समीकरण बदलते. 11 चेंडू 27 धावा. पाहूया पहिल्या विजयाच्या प्रतीक्षेत आहे तो जय भैरी श्रीनगर. हा संघ विजयी संपादन करू शकतो का? हा वाईट चेंडू पाहायला मिळतो. विजयाचं समीकरण असेल ते 4 धावा. 58 धावा धावफलकावरती. पुढचा चेंडू अनूपचा. मात्र या 2 धावा पाहायला मिळत आहेत. धाव फलकावरती धावा आहेत त्या 60 धावा. विजयासाठी अजूनही 20 धावांची आवश्यकता. मात्र निर्धाव चेंडू. 8 चेंडू 20 धावा. 8 चेंडू 5 चौकार. पुढचा चेंडू ते मात्र 2 धावा पाहायला मिळत आहेत. हा चेंडू निर्णायक असेल, कारण शेवटच्या षटकामध्ये किती धावा राहतात हे पाहावं लागेल. अनूप पुढचा चेंडू. मात्र कुठेतरी वाईट चेंडू पाहायला मिळतोय. आव्हांतर धावा देताना दिसतोय तो अनूप. धावफलकावरती 63 धावा आणि या 4 67 धावा. दरम्यान 4 षटकाची सांगता होते. 4 षटकाखेर धावफलकावरती 67 धावा. विजयासाठी 6 चेंडू 13 धावा 3 चौकार. डीजे शेवटचं षटक बॅटिंग पॉवर प्ले असेल. 6 चेंडू 13 धावा. समोर आहे तो स्मिथ शिवलकर गोलंदाजीसाठी. पहिला चेंडू टॉस होता. पुरेपूर फायदा उचलला आणि या 4 धावा पाहायला मिळतात. विजयाचं समीकरण 5 चेंडू 9 धावा. 5 चेंडू 9 धावा. मात्र हा चेंडू वाईट पाहायला मिळतोय. नो +1 अशा एकूण 2 धावा. या चेंडूवरती धावसंख्या झाली ती 74 धावा. सहा धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू. नक्कीच तरी जर हा सामना महारवळनाथ करबुडे संघाने जिंकला तर यानंतर जो सामना होईल नक्कीच तरी एक रोमांचक सामना पाहायला मिळेल. नो चेंडू इथे विजयी होतोय महारवळनाथ करबुडे संघ. यानंतर होणारा सामना महारवळनाथ करबुडे विरुद्ध स्पोर्ट. नक्कीच तरी हा सामना निर्णायक असेल, कारण एका बाजूला